हर हर महादेव यूट्यूब रसिक हो. त्रिनेत्रधारी शिवशंकरांच्या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं हे नगर त्र्यंबक, जिथे आहे शिवशंकरांच्या 12 ज्योतिर्लिंगांमधील एक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. नुसते शिवशंकरांच्या दर्शनानेच आलेल्या विपत्ती आणि संकटांचा नाश होतो. असं म्हणतात की भगवान शिवशंकरांची कृपा जर झाली तर ब्रह्मांनी लिहिलेलं सुद्धा टळतं. कारण हे एकमेव असं स्थान आहे जिथे त्रिदेव एकाच ठिकाणी प्रगट झालेले आहेत. त्र्यंबकेश्वराचे निसर्गिक सौंदर्य सुद्धा आकर्षित करणार आहे. त्र्यंबकेश्वरला येण्याच्या आधी मी कधी विचारच केला नव्हता की इतकं सुंदर असलेलं हे त्र्यंबकेश्वर मला कधी पाहायला मिळेल. हे त्र्यंबकेश्वर शिवलिंग महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्र्यंबक गावामध्ये आहे. असं म्हणतात की प्राचीन काळातील गौतम ऋषींची ही तपोभूमी आहे. गौतम ऋषींनी आपल्यावर लागलेल्या गोहत्येचं पाप धुवून जावं यासाठी कठोर तपश्चर्या केली. भगवान शिवशंकरांकडून साक्षात गंगादेवीला या ठिकाणी अवतरित करण्याचं वरदान मागितलं. त्याचं फळ म्हणून ब्रह्मगिरी पर्वतावरून दक्षिणाची गंगा अर्थात गोदावरीचं या ठिकाणून उगम होतं. आणि त्यांच्या सांगण्यावरून भगवान शिवशंकरांनी गोदावरीच्या स्थानावर विराजमान होण्याचे मान्य केले. त्रिनेत्रधारी शिवशंकरांच्या ह्या स्थानावर विराजमान होण्यामुळेच ह्या स्थानाला त्र्यंबक म्हणून नाव पडलेले आहे. त्र्यंबक अर्थात त्रिनेत्रवाले. सगळ्या प्रकारच्या पुण्यांना आपल्यात समर्पित करणाऱ्या या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे असे महत्त्व आहे की बाकी ज्योतिर्लिंगांप्रमाणे ह्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये शिवलिंग स्थित नाही आहे. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर आपल्याला फक्त ह्याची अर्घा दृष्टीस पडते आणि त्या अर्घेच्या आतमध्ये आपल्याला 3 छोटी छोटी पिंड दिसतात, जी ब्रह्मा, विष्णू आणि महादेवांची प्रतीक आहेत. अर्थात या ठिकाणी त्रिदेव एकाच अर्घ्यामध्ये विराजमान झालेले आहेत. सकाळच्या पूजेनंतर या अर्घेवर पंचमुखी चांदीचे मुकुट चढवले जाते. उज्जैनच्या महाकालेश्वर महादेवाप्रमाणेच ह्या त्र्यंबकेश्वर महादेवाला इथले राजे म्हटले जाते. ह्यासाठीच त्र्यंबकचे राजे आपल्या प्रजेचे हाल जाणून घेण्यासाठी नगराच्या भ्रमणासाठी निघतात. काळ्या पाषाणापासून बनलेल्या ह्या मंदिराचे पुनर्निर्माण नानासाहेब पेशवे यांनी केले होते, जे प्राचीन नांगरा वास्तू शिल्पशैलीचे उदाहरण आहे.